वेलकम टू एम एच अकॅडमी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फर्स्ट इयर इंजिनिअरिंगचा ऑप्शन फॉर्म कसा फिलअप करायचा, कॉलेजचे चॉईस कोड कसे फिलअप करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे. बघा सिम्पली तुम्हाला सीईटी सेल महाराष्ट्र या वेबसाईटला व्हिजिट करायची आहे. बघा त्या वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला तिथे ॲडमिशन प्रोसेस फॉर द अकॅडमिक इयर 2024-25 ला व्हिजिट करायची आहे. मग तिथे व्हिजिट केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारची विंडो ओपन होते. बघा वाटल्यास मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्टली लिंक देईल, त्या लिंकमध्ये तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवरती इथे येऊ शकता. बघा सिम्पली तुम्हाला इथे काय करायचं आहे, इथे तुम्हाला अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस बी टेक याच्यावरती क्लिक करायचं आहे. मग याच्यावरती क्लिक केल्यानंतर मग याच्यावरती मी क्लिक करतो. मग याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक विंडो ओपन होईल. बघा जिथे तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन आणि ऑलरेडी रजिस्टर्ड, आता ऑलरेडी रजिस्टरवरती तुम्ही तिथे क्लिक करा. मग ऑलरेडी रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तिथे लॉग इन आय डी आणि पासवर्ड तिथे मागतील. सिम्पली तुम्ही तिथे लॉग इन आय डी आणि पासवर्ड तिथे फिलअप करा. बघा इथे तुमच्यासमोर लॉग इन आय डी आणि पासवर्ड तिथे मागतील. सिम्पली तो लॉग इन आय डी आणि पासवर्ड तुम्ही तिथे फिलअप करा. मग लॉग इन आय डी आणि पासवर्ड फिलअप केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा तुमचा फॉर्म ओपन होईल. तुमचा स्वतःचा फॉर्म इथे ओपन होतो. त्यानंतर बघा इथे तुम्हाला दिसेल इनकम्प्लीट ऑप्शन फॉर्म फॉर द कॅप राऊंड 1. त्यानंतर तुम्हाला इथे फॉर्म फिलअप करायचा आहे, कम्प्लीट करायचं त्याला. त्यासाठी काय करायचं, सिम्पली मग इथे तुम्हाला दिसते खाली प्रोसीड टू फिल ऑप्शन फॉर्म, याच्यावरती तुम्ही क्लिक करा. मग याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे फॉर्म फिलअप करण्याची पुढची प्रोसेस तुमची स्टार्ट होईल. बघा इथे त्यांनी विचारलं तुम्ही कोर्स वाईज तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. आता एक्झाम्पलसाठी ते मी काय करतो, सिलेक्ट कोर्स. आता समजा एक्झाम्पलसाठी इथे मी केमिकल इंजिनिअरिंग घेतो. बघा केमिकल इंजिनिअरिंग घेतो इथे एक्झाम्पलसाठी. सिलेक्ट युनिव्हर्सिटी, कुठली युनिव्हर्सिटी पाहिजे वाटलं तुम्ही सिलेक्ट करू शकता. जी कुठली तुम्हाला युनिव्हर्सिटी पाहिजे तुम्हाला युनिव्हर्सिटी सिलेक्ट करा, किंवा ऑल तर ऑल सुद्धा सिलेक्ट करू शकता तुम्ही. ऑल ठेवून द्या, जिथे सगळ्या युनिव्हर्सिटी असतील महाराष्ट्रातल्या त्या तुम्हाला तिथे दिसतील. आता मी ते ऑल ठेवतो. सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, ज्या कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे ते तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. समजा मला मुंबई, पुणे, ठाणे, रायगड एक्झाम्पलसाठी मी रायगड सिलेक्ट करतो. बघा रायगड इथे सिलेक्ट करतो. इथे रायगड सिलेक्ट केलं एक्झाम्पलसाठी. आता इन्स्टिट्यूट स्टेटस काय, बघा इथे ऑलसुद्धा तुम्ही ठेवू शकता. गव्हर्नमेंट आहे, गव्हर्नमेंट ॲडेड आहे, प्रायव्हेट आहे, कसं आहे अनएडेड म्हणजे प्रायव्हेट. इथे मी ऑल ठेवतो. तुम्हाला जे पाहिजे तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. तुम्हाला फक्त गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड तिथे ठेवू शकता. बघा इन्शुरन्स स्टेटस कसं पाहिजे, ऑटोनॉमस का नॉन ऑटोनॉमस, इथे ऑल तुम्ही ठेवा. किंवा ऑटोनॉमस म्हणजे काय, काही इन्स्टिट्यूटला तिथे स्वायत्ता देण्यात आलेली आहे, म्हणजे त्यांचं कामकाज करण्यासाठी त्यांना इथे स्वातंत्र्य तिथे देण्यात आलेलं आहे. आता मायनॉरिटी स्टेटस तुम्ही इथे बघा, लँग्वेजची सुद्धा मायनॉरिटी असते आणि रिलिजनची सुद्धा असते. तुम्ही मायनॉरिटीमध्ये येत असाल तर मायनॉरिटी सिलेक्ट करण्यात इथे ऑलच ठेवा. आणि TFWS तुमचं एस असेल तर एस ठेवा, नो असेल तर नो ठेवा, किंवा ऑलच ठेवा, काही इश्यू नाही आहे. आता बघा केमिकल इंजिनिअरिंग आपण तसं सिलेक्ट केलं. बघा सर्च इन्स्टिट्यूट मी करतो इथे. आता रायगडमध्ये ज्या केमिकल असणाऱ्या इन्स्टिट्यूट आहे तिथे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटी लोणेरे, म्हणजे रायगडमध्ये कॉलेज आहे, गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे, सर्वात चांगलं कॉलेज आहे. बघा त्याचा ऑप्शन मी इथे सिलेक्ट करतो एक्झाम्पलसाठी. बघा इथे मी ऑप्शन सिलेक्ट करतो. हा सुद्धा एक ऑप्शन सिलेक्ट करतो, ॲड सिलेक्टेड ऑप्शन. मग तुम्हाला अजून कुठली ब्रांच ॲड करायची आहे किंवा अजून दुसरं कॉलेज ॲड करायचं तुम्ही ॲड करू शकता इथे. मग आता मी काय करतो, समजा एक्झाम्पलसाठी इथे सिव्हिल इंजिनिअरिंग ॲड करतो. बघा ठीक आहे, ते सिव्हिल इंजिनिअरिंग घेतो. ABC बघा सिव्हिल इंजिनिअरिंग. बाकी सगळं स्टेटस तेच ठेवतो. सर्च इन्स्टिट्यूट. बघा आता कुठल्या, बघा जे जे रायगडमध्ये कॉलेज आहे तिथे सिव्हिलचं नावं इथे आलेली आहेत. बघा मी ते एक्झाम्पलसाठी सेम तेच एक दोन नावं इथे एक्झाम्पलसाठी सिलेक्ट करतो. बाटूचं नाव इथे सिलेक्ट करतो. मग ॲड सिलेक्टेड ऑप्शन. मग हे झाल्यानंतर तुम्हाला अजून ॲड करायचं असेल तुम्ही ॲड करू शकता. बघा आता इथे तुम्हाला काय वाटलं एखादं डिलीट करायचं तुम्ही डिलीट करू शकता. तुम्ही वाटलं तसं पाहिजे तसं करू शकता. बघा आता इथे सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करतो. मग सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे प्रेफरन्स इथे सेट करायचं आहे. तर कुठला प्रेफरन्स तुम्हाला 1 नंबरला पाहिजे, कुठला 2 नंबरला पाहिजे, तुम्हाला ते सेट करायचं आहे. बघा तुम्ही सिम्पली सिलेक्ट करून त्याला सेट करू शकता. कुठलं तुम्हाला 1 नंबरला पाहिजे, कुठलं 2 नंबरला पाहिजे. बघा इथे मी रिसेटलावरती क्लिक करतो. म्हणजे 1 नंबरला जे मला पाहिजे ते पहिले सिलेक्ट करतो. समजा बघा मला इथे सिव्हिल इंजिनिअरिंग 1 नंबरला पाहिजे, 4 नंबरला आहे ते 1 नंबरला मी घेतो. बघा इथे 4 नंबरला आहे, सिम्पली त्याला एक. आणि नंतर तर सिव्हिल इंजिनिअरिंग 2 नंबरला पाहिजे. बघा ते सेकंडवाला सिलेक्ट केलं, 2 नंबरला आलं. नंतर बघा केमिकल इंजिनिअरिंग मला 3 नंबरला पाहिजे, 3 नंबरला घेतो. आणि शेवटचं मुंबई युनिव्हर्सिटी 4 नंबरला पाहिजे, 4 नंबरला घेतो. मी फक्त एक्झाम्पलसाठी ते दाखवलेलं आहे. बघा इथे तुम्हाला इथे कॅपचे रूल्स आणि रेग्युलेशन सुद्धा फॉलो करायचे, कारण मिनिमम 1 ऑप्शन आणि मॅक्झिमम तुम्हाला 300 ऑप्शन तुम्ही इथे देऊ शकता.
बघा इथे वाटलं रिसेट करायचं तुम्ही रिसेट करा. मी सेव्ह अँड प्रोसीडवरती इथे क्लिक करतो. बघा वाटल्यास तुम्हाला इथे परत चेंज करायचं तुम्ही चेंज करू शकता इथे. बघा वाटल्यास तुम्हाला इथे परत चेंज करायचं तुम्ही चेंजवरती क्लिक करा. अजून तुम्हाला कुठला बघा इन्सर्ट चॉईस कोड डायरेक्टली मूव्ह चॉईस कोड याच्यावर तुम्ही जाऊ शकता. वाटल्यास ते मला काय चेंज करायचे नाही आहेत. बघा इथे प्रेफरन्स नंबर आलेला आहे 1 2 3 4. आता 1 नंबरचा ऑप्शन तिथे ॲडमिशन घेणं कंपल्सरी असतं हे तुम्ही लक्षात घ्या. मी परत सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करतो. बघा सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक केलं बघा इथे 1 नंबरला कोण आहे 2 नंबरला कोण आहे तर चॉईस कोड तिथे आलेला आहे. नेक्स्ट तुम्हाला काय करावं लागतं प्रोसीड टू कन्फर्म ऑप्शनवर याच्यावरती क्लिक करावं लागतं. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचा तिथे पासवर्ड तिथे एंटर करावा लागतो आणि पासवर्ड एंटर केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर तिथे OTP येतो आणि तो OTP तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा जिथे फॉर्म तिथे कन्फर्म करू शकता. बघा प्रोसीड टू कन्फर्म ऑप्शन तुमच्याकडे आहे. तर कन्फर्म करण्याच्या अगोदर वाटल्यास परत तुम्ही ते चेंजेस करू शकता. बघा इन्सर्ट चॉईस कोड डायरेक्टली मूव्ह चॉईस कोड जे काय तुम्हाला चेंजेस करायचे ते चेंजेस करू शकता कन्फर्म करण्याच्या अगोदर. कन्फर्म केलं का तुम्हाला कुठलेही तिथे चेंजेस करता येणार नाहीत. लक्षात घ्या. प्रोसीड टू कन्फर्म ऑप्शन फॉर्म करण्याअगोदर तुम्ही चेंजेस करू शकता. बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे ऑप्शन फॉर्म फिलअप करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि मी सांगितलेली इन्फॉर्मेशन समजली असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. साईडला जे बेल आयकॉन बटन आहे ते प्रेस करा म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल. थँक्यू.